वेलकम बॅक टू विनया भटक्या. सदर्न कॉम्प्लेक्सचे दोन मंदिर बघून आता आपण आलेलो आहे वेस्टर्न ग्रुप ऑफ टेम्पल्स बघण्याकरता. आणि हा जो टेम्पलचा ग्रुप आहे वेस्टर्न, हा पर्यटकांच्या आकर्षणाचं मुख्य केंद्र खजुराहोमध्ये आहे. वेस्टर्न ग्रुपमध्ये साधारण 10 ते 12 मंदिरं आहेत आणि काही लहान स्मारकंसुद्धा तिथे आपल्याला दिसतात. संपूर्ण खजुराहोमध्ये एकेकाळी 85 मंदिरं होती, ज्यापैकी आता फक्त 25 उरलेली आहेत. आणि त्यातील सर्वात महत्त्वाची आणि सुरक्षित असलेली मंदिरे याच वेस्टर्न कॉम्प्लेक्समध्ये आहेत असं आपल्याला समजतं. ही मंदिरे चंदेल राजघराण्याने इसवी सन 950 ते 1050च्या दरम्यान बांधलेली आहेत. आणि ही सर्व मंदिरे जी आहेत ती नागर शैली वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून ओळखली जातात. ही मंदिरे वाळूच्या दगडानेच म्हणजे सँडस्टोननी बनवलेली असून त्याचा पायासाठी ग्रॅनाइटचा उपयोग केलेला आहे. 13व्या शतकात दिल्लीच्या आक्रमणानंतर ही मंदिरे दुर्लक्षित झाली होती आणि त्यावर दाट असे जंगल वाढले होते. 1830मध्ये ब्रिटिश जे टी.एस. बट यांनी या मंदिराचा पुन्हा शोध लावला. अशी ह्याच्यातली काही मंदिरे आहेत जे त्याला आपण मस्ट व्हिजिट करायला पाहिजेत. त्यातील आहे कंडारिया महादेव मंदिर, लक्ष्मण मंदिर, विश्वनाथ मंदिर, मतंगेश्वर मंदिर, वराह मंदिर, चित्रगुप्त मंदिर, देवी जगदंबा मंदिर. तर चला आता आपण मंदिराला भेट देऊया. आणि आपण आता पहिलं मंदिर आपण जे बघतोय ते कंडारिया मंदिर. या मंदिराच्या आर्किटेक्चरचा प्लॅन सुद्धा बाकीच्या मंदिरासारखाच आहे. तो म्हणजे जगती, अर्धमंडप, मंडप, महामंडप, अंतराल आणि गर्भगृह. जगती आपण जे समोर बघतोय ह्याची म्हणजेच तो प्लॅटफॉर्म, याची वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर जमिनीपासून एक अतिशय उंच आणि विस्तीर्ण प्लॅटफॉर्मवर बांधलेलं आहे. आणि त्याची जी उंची आहे ती साधारण 4 मीटर म्हणजे साधारण 13 ते 14 फूट उंच आहे. ही जगती म्हणजे हेच प्लॅटफॉर्म मंदिराला केवळ उंचीच देत नाही, तर ती भाविकांना मुख्य गाभाऱ्याकडे जाताना मानसिकरित्या सांसारिक जगापासून वेगळे करून आध्यात्मिक वातावरणामध्ये नेण्याचे कामसुद्धा करते. जगतीवर चढण्यासाठी पूर्वेकडून मुख्य पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यांची संख्या साधारण 30 ते 35च्या दरम्यान आहेत. पायऱ्या उंच आणि भव्य आहेत. जेव्हा तुम्ही वर चढून जाता तेव्हा तुमच्यासमोर अर्धमंडप आणि त्यावर कोरीव काम केलेले आपल्याला दिसतंय. शार्दूल हा खजुराहो मंदिराच्या विविध मध्ये कंदिऱ्या महादेव मंदिराच्या कोपऱ्यात आणि त्यांच्या भिंतीवर सुद्धा एक शार्दूल पौराणिक प्राण्यांचे पुतळे सुद्धा आपल्याला दिसतात. शार्दूल म्हणजे हा एक काल्पनिक प्राणी आहे आणि ज्याचे शरीर सिंहाचे असते आणि कधी तोंड, कधी हत्तीचे, कधी पोपटाचे, तर कधी घोड्याचे असते. नंतर आता आपण बघूया ते बाह्य भिंतीवर असलेले कोरीवकाम. आता जे आपण बघतोय ते बाह्य भिंती म्हणजे ते वॉल आहेत मंदिराच्या त्या आहेत. खजुराहोचं हे कंडारिया महादेव मंदिर चंदेलकालीन वास्तुकलेचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून मानलं जातं आहे. आणि या मंदिराच्या बाह्य भिंतीवर कोरलेली शिल्प केवळ धार्मिक नसून ती मानवी जीवनाचे सुद्धा आपल्याला पैलू दर्शवतात. मंदिराच्या बाह्य भागावर आपण जे बघतोय शिल्पाचे 3 समांतर थर दिसत आहेत आपल्याला. यामध्ये देवदेवता, अप्सरा, सुरसुंदरी, मानवी जीवनातले प्रसंगाचे अत्यंत सूक्ष्म कोरीवकामसुद्धा आपल्याला मिळते. आणि असे म्हणतात की या शिल्पाची संख्या साधारण 800च्या पेक्षाही जास्त आहेत. भिंतीवर विविध मुद्रांमध्ये अप्सरा कोरलेल्या आहेत. कोणी आरशात पाहत आहेत, तर कोणी पायातला काटा काढत आहेत, तर कोणी केस विंचरत आहेत. शिल्पांमध्ये केवळ देवदेवता नाही तर त्या काळातील लष्करी ताकद दर्शवणारे हत्ती, घोडे, सैनिक,
संगीतकारांचे गटसुद्धा आपल्याला दिसलेले आहेत. आणि ह्या मंदिराची रचना अशी केली आहे की सूर्याच्या प्रकाशानुसार या शिल्पांच्या छटा बदलत जातात आणि त्यामुळे जे कोरीवकाम जे केलेलं आहे त्याला अतिशय जिवंतपणा असा आपल्याला जाणवतो. खजुराहोचे हे जे कंडारिया महादेवचे शिखर आहे हे भारतीय मंदिर स्थापत्यकलेतील एक सर्वोच्च शिखर म्हणून मानले जाते आणि याची रचना केवळ धार्मिक नसून ती अत्यंत प्रगत आणि गणितावर आधारित आहे. म्हणजे ते टेक्नॉलॉजी वापरलेली आपल्याला अशी आहे. खजुराहोच्या जगती आपण म्हणजे प्लॅटफॉर्म ओलांडल्यानंतर आपण मुख्य मंदिराच्या भागात प्रवेश करतो. तो आहे अर्धमंडप. म्हणजे प्लॅटफॉर्मवरनं पायऱ्या चढून गेल्यानंतर जो पहिला स्तंभयुक्त भाग लागतो त्याला अर्ध मंडप म्हणतात, जो आता आपण आलेलो आहे. हा मंदिराचा मुख्य भाग मानला जातो, मुख मानला जातो आणि इथूनच भक्त आपलं एंट्री करतात. आणि ह्यांच्यातले सर्वात मोठं आकर्षण म्हणजे तिथूनचं असलेलं एक तोरण. ते अतिशय सुंदर असं तोरण केलेलं आहे. अर्धमंडपाला म्हणजे आधार देणारे खांबसुद्धा आपल्याला इथे दिसत आहेत आणि त्याच्यावर खालून वरपर्यंत अतिशय सुंदर अशी नक्षीकाम सजवलेले सुद्धा आपल्याला दिसत आहेत. आणि हे जे खांब आहेत हे छताच्या वजनाला पेलण्यासोबतच त्या त्या मंदिराचं सौंदर्यसुद्धा आपल्याला भर घालताना दिसत आहेत. जर तुम्ही अर्धमंडपात उभे राहून वर पाहिले तर छतावर तुम्हाला कमळाच्या आकाराचे कोरीवकाम पाहायला मिळते आणि हे कोरीवकाम वर्तुळाकार असून त्यात अनेक लेयर्स ते अत्यंत क्लिष्ट आणि सुंदर आपल्याला दिसत आहेत. अर्धमंडप हा तिन्ही बाजूनी उघडा आहे, त्यामुळे सूर्यप्रकाश थेट आत तिथे येतो. अर्धमंडपाच्या पुढे गेल्यावर थोडा मोठा हॉल लागतो, त्याला मंडप म्हणतात. भक्त इथे एकत्र जमतात आणि ह्या भागाचे जे छत आहे हे अर्धमंडपापेक्षा थोडेसे उंच आहे. अर्धमंडपानंतर मग आपण ज्या मुख्य हॉलमध्ये प्रवेश करतो त्याला मंडप म्हणतात आणि हा भाग मंदिराच्या वास्तुकलेतला एक महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखला जातो. मंडपातला मोठं आकर्षण म्हणजे त्याला आधार देणारे विशाल आणि नक्षीदार खांब आहेत. नंतर मंडपाच्या दोन्ही आपण जेव्हा अर्धमंडपातून आत जातो ते गर्भगृहात. आणि आता आपण आलो ते गर्भगृहात. तिथे शांतता आणि तिथूनची शिल्प भक्ताला एका वेगळ्याच ह्याच्यामध्ये घेऊन जातं. आता आपण जे आहे ते तुमचे खांब पण बघा किती सुंदर असे कोरीव काम केलेले आहेत. नंतर तिथूनचा जो मंदिर आहे, प्रकाश किंवा तुमचं नक्षीकाम, गर्भगृहामध्ये ते शिवलिंग आहे ते अतिशय वरच्या मुख्य शिखर जे आहे त्याच्या बरोबर खाली आहे. आणि हे मंदिराचे जे ठिकाण आहे म्हणजे मुख्य आराध्य दैवत भगवान शिव विराजमान केलेलं आहे. इथे एक भव्य आणि अतिशय सुंदर शिवलिंग जे प्रस्थापित आपल्याला केलं दिसते ते आहे ते संगमरवरी दगडाचे. ह्या गर्भगृहाच्या बरोबर वरच मंदिराचे भव्य 117 फूट उंचीचे मुख्य शिखर आहे. नंतर याच्यामध्ये जे प्रदक्षिणा घालण्याकरता सुद्धा अतिशय सुंदर असा आपल्याला इथे दिसते. आपण जे जातोय ते प्रदक्षिणा घालण्याकरता आणि तिकडे सुद्धा खिडक्या आहेत आणि या खिडक्यामुळे प्रदक्षिणा पथात नैसर्गिक प्रकाश आणि हवा सुद्धा आपल्याला इथे मिळते. खजुराहोच्या कंडारिया महादेव मंदिरातील प्रदक्षिणा पथ हा एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. हे मंदिर सांधार शैलीचे आहे. त्याचा अर्थ असा की गर्भगृहाच्या चारही बाजूनी चालण्यासाठी बंदिस्त मार्ग आहे. हिंदू धर्मात देवाची प्रदक्षिणा घालणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. भक्त गर्भगृहातील शिवलिंगाचे दर्शन घेतल्यावर या मार्गावरून चालत देवाला प्रदक्षिणा पूर्ण करतात.
हा मार्ग घड्याळाच्या काट्याच्या दिशेने चालण्यासाठी असतो. प्रदक्षिणा पथाच्या भिंतीवरही बाह्य भिंतीसारखे सुंदर कोरीव काम आपल्याला पाहायला इथे मिळते. इथे प्रामुख्याने विविध देवदेवता, अप्सरा आणि पौराणिक प्रसंगाची शिल्पे सुद्धा आपल्याला दिसते. आणि हा जो मार्ग आपल्याला दिसतोय काहीसा अरुंद आणि शांत असतो आणि त्यामुळे भक्त शांत चित्ताने शिल्पाचे निरीक्षण करत आपण करत आहोत. इथे प्रदक्षिणाच्या तुम्ही बघताय पथाच्या तिन्ही बाजूला उघड्या खिडक्या अ, असल्याने किंवा बाल्कनीसारखे भाग आहेत. त्याच्यामुळे इथे प्रकाश सुद्धा येतो. आता आपण जातोय ते जगदंबा मंदिराकडे. खजुराहो येथील वेस्टर्न ग्रुपमधील देवी जगदंबा मंदिर हे त्याच्या अत्यंत मोहक आणि प्रमाणबद्ध कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहे. ते आपण आता बघूया. गाईड आपल्याला इथे घेऊन आलेला आहे. सुरुवातीला हे मंदिर भगवान विष्णू यांना समर्पित होते. आजही मंदिराच्या प्रवेशद्वारावर भगवान विष्णूची मूर्ती पाहायला मिळते. आता आपण हे सगळं बघणारच आहोत. पण कालांतराने असं गाडीने सांगितलं की देवी पार्वतीची मूर्ती स्थापित करण्यात आली. असे मानले जाते की मूर्तीनंतरच्या काळात अ, काळात काळ्या रंगात रंगवण्यात आली. त्यामुळे स्थानिक लोक तिला जगदंबा म्हणजेच काली माता म्हणून म्हणायला लागले. मंदिर साधारणपणे इसवी सन 1000 ते 1025च्या दरम्यान चंदेल राजा गंडदेव याच्या काळात बांधले असावे असे मानले जाते. आणि हे मंदिर निराधार म्हणजेच प्रदक्षिणा पथ नसलेले शैलीतले आहेत. या मंदिराची रचना कंडारिया महादेव मंदिरासारखीच आहे. मात्र हे आकाराने थोडे लहान आणि साधे आहे. आणि कंडेरा मंदिराच्याच अगदीच बाजूला हे मंदिर असल्यामुळे इथे तुम्हाला सहज जाता येतं. यात मुख्यतः जे आहे म्हणजे आर्किटेक्चर प्लॅन म्हटलं तर नेहमीसारखंच अर्धमंडप, मंडप, अंतराल आणि गर्भगृह असे भाग आहेत. देवी जगदंबा मंदिराच्या बाह्य भिंतीवर मुख्यतः शार्दूल आणि अप्सरा यांची शिल्पे म्हणजेच खजुराहोच्या शिल्पकलेमध्ये जे आपल्याला वारंवार दिसतं तेच इथे सुद्धा आहे. जगदंबाच्या मंदिराच्या भिंतीवर असलेले दुसऱ्या मूर्ती म्हणजे येथील कोरीव अप्सरा. अप्सराच्या मूर्ती त्यांच्या सौंदर्यासाठी आणि जिवंतपणासाठी जगप्रसिद्ध आहेत. आपण मागचे 2-3 मंदिरे जे बघितली त्याच्यात सुद्धा आपल्याला अप्सरा दिसल्या. आणि इथे इथे जे अप्सरा आहेत म्हणजे बहुतेक सगळ्याच मंदिरावर मला तर असं वाटतंय की अप्सरा केवळ उभ्या असल्या दिसत नाही, तर त्या मानवी जीवनातील क्रिया करताना असे दिसतात. आणि प्रत्येक अप्सरा म्हणजे एक निरनिराळं आपल्याला शिल्पच वाटतं. काही काही अप्सरा आहेत त्या पायातल्या काटा काढणाऱ्या आहे, सुंदर स्त्री आहे, प्रेमपत्र लिहिणारी अप्सरा दिसते, ओले केस विंचरणारी पण स्त्री. अशा बरेच अप्सरांच्या आपल्याला तिथे शिल्प दिसतात. देवी जगदंबा मंदिराची अंतर्गत रचना ही कंडारिया महादेव मंदिराच्या तुलनेत आकाराने थोडीशी लहान जरी असली तरी ती अत्यंत प्रमाणबद्ध आणि देखणी आहे. इथे सुद्धा मंडप आहे. जगदंबाचा मंदिराचा मंडप हा नेहमीचप्रमाणे भाविकांसाठी एकत्र जमण्याचे मुख्य ठिकाण आहे. त्याच्यात कोरीव काम आहेत. छताचं सौंदर्य सुद्धा अतिशय उत्तम, नेहमीप्रमाणेच बाकीच्या मंदिरात आपण जे बघतो त्याचप्रमाणे केलेले आहेत. नंतर इथे सुद्धा नैसर्गिक प्रकाश आत येण्यासाठी जागा ठेवलेली आहे. त्याच्यामुळे ते शिल्पावरील कोरीव काम सुद्धा आपल्याला व्यवस्थित दिसतं. नेहमीप्रमाणेच मंडप आणि गर्भगृह जोडणाऱ्या छोट्या जागेला जसं अंतराल म्हणतात इथे सुद्धा त्याच प्रकारे अंतराल आहे आणि ते सुद्धा अतिशय कलाकुसरीने सजवलेलं आहे. गर्भगृह हा प्रत्येक मंदिराचा हा पवित्र भाग आपल्याला समजला जातो. आणि त्याचप्रमाणे इथे सुद्धा जो गर्भगृह आहे येथे सध्या देवी पार्वतीची म्हणजेच जगदंबेची भव्य मूर्ती प्रस्थापित केलेली आहे. तिला इथूनचे लोक काली माता सुद्धा असे म्हणतात. आणि हे मंदिर मूळचे विष्णूचे असल्याने गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर मध्यभागी आजही विष्णूची छोटीशी मूर्ती पाहायला मिळते. तर असं हे थोडंसं माहिती जगदंबा
मंदिराच्या इथे. आता ह्याच्यानंतर आपण जाणार आहोत ते दुसऱ्या मंदिरे बघण्याकरता. बरीच मंदिरं इथे आहेत आणि तसं बघायला गेलं तर तुम्हाला 2 दिवससुद्धा इथे पुरणार नाहीत. जगदंबा टेम्पल बघून आता आपण चाललोय ते लक्ष्मण टेम्पल बघण्याकरता. लक्ष्मण मंदिर हे खजुराहोमधील सर्वात जुन्या आणि सर्वात सुरक्षित राहिलेल्या मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर भगवान विष्णूच्या वैकुंठ रूपाला समर्पित केलेले आहे. आणि हे जे मंदिर आपण आता जाणार आहोत हे चंदेल वंशाच्या राजा यशोवर्मन, ज्याला लक्ष्मण असे सुद्धा म्हटले जाते, याने बांधलेले आहेत. हे मंदिर साधारण 930 ते 950च्या दरम्यान बांधले गेलेले आहे आणि खजुराहोमधील सर्वात जुन्या मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे असे मानले जाते. राजा यशोवर्मनने हे मंदिर विष्णूच्या वैकुंठ रूपासाठी समर्पित केले होते आणि ही मूर्ती त्याने प्रतिहार राजाकडून मिळवली होती, जी मूळची कैलास पर्वतावरनं आल्याची मानली जाते. आणि ह्या मंदिराचं जरी नाव लक्ष्मण मंदिर म्हटले जात असेल तरी रामायणातील लक्ष्मणाचे मंदिर नसून, म्हणजे रामायणाच्या लक्ष्मणाचे याच्याशी काही संबंध नसून ते बांधणाऱ्या राजा यशोवर्मन, ज्याला लक्ष्मण म्हणून ओळखलं जायचं, त्याच्या नावाने हे ओळखलं जातं. आणि मंदिरामध्ये आपण जेव्हा गर्भगृहात जाऊ तेव्हा आपण विष्णूची जी मूर्ती आहे ती नक्कीच तिथे बघू. आणि मंदिराच्या आपण जर बाहेरच्या ह्याच्यासारखं कोरीव काम बघितलं, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही खजुराहोच्या कुठच्याही मंदिरामध्ये जा, मंदिराची ठेवण सेमच आहे. बाहेरची शिल्पसुद्धा बऱ्यापैकी सारखीच कोरलेली दिसतात. त्याच्यामध्ये जे आहेत शिल्प ती बऱ्यापैकी सारखीच आहेत. तर त्याचप्रमाणे इथे सुद्धा जी बाहेरील मंदिरावर जी शिल्प कोरलेली आहेत ती अप्सरांच्या वर काढलेली आहे. त्याची मगाशी आपण जसं बघितलं, पायात काटा काढणारी सुंदरी, त्यांच्यावरचे दागिने, वस्त्राचे पदर, हे अतिशय व्यवस्थित सूक्ष्म पद्धतीने दगडात कोरलेली आहेत. आणि खजुराहोची ओळख असलेली जी शृंगारिक शिल्पे आपल्या इथे सुद्धा पाहायला मिळतात. तर त्या ह्याच्याप्रमाणेच इथे ह्या मंदिराच्या भिंतीवर सुद्धा सिमिलर टाईप ऑफ शिल्प आपल्याला दिसतात. मंदिराचं जेव्हा पाया आपण बघतोय त्या पायाच्या इथे हत्ती, घोडे आणि सैनिकाच्या रांगा दिसत आहेत. आणि ह्या हत्तीचे विविध आकार आणि त्यांच्या हालचालीमध्ये अतिशय म्हणजे जे थक्क करणारे असे ती शिल्प केलेली आहेत. आता हे मंदिर जे आहे ते मागच्या दोन्ही मंदिरांप्रमाणे एका प्लॅटफॉर्मवर म्हणजे जगतीवर बांधलेले असून याला पंचायतन शैलीतले मंदिर मानले जाते. आता पंचायतन काय आहे आपण नंतर मी तुम्हाला सांगतोच. आता हे जगती म्हणजे एक उंच आणि विशाल दगडी प्लॅटफॉर्म आहे जो आपण मागे 2 मंदिरांवर सुद्धा बघितला. आणि या प्लॅटफॉर्मच्या बाजूला युद्धाचे प्रसंग, हत्तीची रांग, सामाजिक जीवनाची चित्रे अशी कोरलेली आहेत. आणि सर्व मंदिराप्रमाणे इथे सुद्धा प्रमुख 5 भाग आहेत. ते म्हणजे अर्धमंडप, मंडप, महामंडप, अंतराळ आणि गर्भगृह. मंडप आणि महामंडप प्रवेश केल्यावर सुरुवातीला आपल्याला येतो ते अर्धमंडप आणि त्याच्यानंतर मंडप लागतो. महामंडप जो आहे हा मंदिराचा मुख्य हॉल आहे. या छतावर नेहमीसारखीच सिलिंगवर तुम्हाला कमळाच्या फुलाची अशा कोरीव काम केलेलं दिसत आहे. आणि हे छतावर केलेलं काम अतिशय उत्कृष्ट दर्जाचे काम आहे. त्याच्यानंतर आपण जातो त्या अंतराळामध्ये, म्हणजेच महामंडप आणि मुख्य गर्भगृह याच्या अरुंद भागाला अंतराळ म्हणतात. ह्या जागेतनं भक्त गर्भगृहाचे देवाचे दर्शन घेण्याकरता जातात. तर इथे सुद्धा अंतराळच्या प्रवेशद्वारावरही गंगा, यमुना नद्याच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. आणि नेहमीप्रमाणे म्हणजे एकंदरीत काय आहे, या खजुराहोच्या मंदिराचे जे स्ट्रक्चर आहे ते सर्व स्ट्रक्चर अगदी सारखंच आहे. आणि त्याच्यामध्ये कोरीव काम केलेलं सगळीकडे दिसते. आणि हे कोरीव काम बघण्याकरताच इथे आपण आलेलो आहोत किंवा बरेच जगातनं लोक बघायला येतात. गर्भगृहात जर गेलो तर हे एक पवित्र स्थान नेहमीप्रमाणे मंदिराचे आहे. आणि इथे भगवान विष्णूची
वैकुंठ रूपातील 3.5 फूट उंचीची उंच मूर्ती विराजमान केलेली आहेत. आणि ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीला 3 तोंडे आहेत. समोरचे मानवी, उजवीकडचे सिंह, नरसिंह आणि डावीकडे वराह. ही एक मूर्ती भव्य मकर तोरणाखाली स्थित आहे. लक्ष्मण हे मंदिर सांधार प्रकारचे मंदिर आहे. म्हणजेच काय, तर मंदिराच्या गर्भगृहाभोवती आतून प्रदक्षिणा मारण्यासाठी एक बंदिस्त मार्ग आहे. तो आपण मागच्या मंदिरामध्ये सुद्धा बघितला. आणि या मार्गावर प्रकाश येण्यासाठी बाहेरील बाजूला सुंदर कोरीव खिडक्या आहेत आणि ज्यातून नैसर्गिक प्रकाश आत येतो. आणि प्रदक्षिणा मारताना मंदिराच्या बाहेरील सौंदर्याचा आपल्याला आनंद घेता येतो. म्हणजे अतिशय सुंदर असं कोरीवकाम या प्रदक्षिणाच्या मार्गावर केलेलं आहे, जे आपण मला वाटतं जगदंबा टेम्पलच्या इथे सुद्धा बघितलेलं आहे. तर सगळ्यांची ठेवण तशीच आहे. आता मंदिर, लक्ष्मण मंदिर हे पंचायतन मंदिर असं म्हटले जाते. म्हणजे पंचायतन म्हणजे मंदिराच्या चारही कोपऱ्यावर 4 लहान मंदिरे असणे. आणि लक्ष्मण मंदिराच्या जगतीवर म्हणजेच प्लॅटफॉर्मवर असलेल्या या 4 उपमंदिराची मंदिरं म्हणजे एक ईशान्य कोपऱ्यामध्ये इथे एक उपमंदिर आहे. ते उपमंदिर भगवान विष्णूच्या रूपाला समर्पित आहे. नंतर दुसरं एक आग्नेय कोपरा आहे. हे मंदिरसुद्धा विष्णूच्या अवताराशी संबंधित आहे. नंतर नैऋत्य कोपरा हे मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या प्रतिमा किंवा त्यांच्याशी संबंधित अशी चिन्ह आपल्याला तिथे पाहायला मिळतात. आणि वायव्य कोपऱ्यामध्ये मंदिर देवी म्हणजे शक्ती किंवा विष्णूच्या शक्तीच्या रूपाशी संबंध असलेले आपल्याला मूर्ती मिळतात. तर असं हे आहे लक्ष्मण मंदिर. आता आपण लक्ष्मण मंदिराच्या समोर असलेलं लक्ष्मी मंदिर आणि वराह मंदिराची तिथे भेट देऊ आणि त्याच्याबद्दलची थोडीशी फार माहिती जे आहे ती तुम्हाला मी इथे सांगतो. लक्ष्मण मंदिरच्या समोर असलेलं वराह मंदिर तर खजुराहोमधील पर्यटकांच्या आकर्षणाचे मुख्य केंद्र आहे. वराह मंदिर लक्ष्मण मंदिराच्या अगदी समोर एक उघड्या मंडपासारखे मंदिर आहे. या मंदिरातील वाळूच्या पाषाणात म्हणजे सँडस्टोनमध्ये कोरलेली वराहाची म्हणजे डुकराची भव्य मूर्ती आहे. ही मूर्ती एका अखंड दगडातून कोरलेली असून ती साधारण 9 फूट लांब आणि 6 फूट उंच आहे. वराहाच्या संपूर्ण शरीरावर 674 देवदेवतांच्या लहान सहान आकृत्या कोरलेल्या आहेत. यात सरस्वती, विष्णू, अष्टदिक्पाल आणि अनेक नद्याच्या देवताचे दर्शन घडते. हिंदू पौराणिक कथेनुसार जेव्हा हिरण्याक्ष राक्षसाने पृथ्वीला समुद्र तळाशी नेले होते, तेव्हा भगवान विष्णूने वराह अवतार घेऊन पृथ्वीला, जी या मूर्तीच्या नाकाजवळ भूदेवीच्या रूपात कोरलेले दिसते, बाहेर काढले होते. असं हे वराह मंदिर सुद्धा अतिशय बघण्यासारखं मंदिर आहे. बरोबर लक्ष्मण मंदिराच्या समोरच हे मंदिर आपल्याला दिसतं. लक्ष्मी मंदिर हे लक्ष्मण मंदिराच्या अगदी शेजारी त्याच्या उजव्या बाजूला आहे. हे मंदिर लक्ष्मीला अर्पित आहे. विष्णूच्या सोबत लक्ष्मीचे मंदिर असणे हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हे मंदिर आकाराने लहान व साधे आहे. वराह मंदिराप्रमाणेच हे मंदिरसुद्धा एका उंच जगतीवर म्हणजेच प्लॅटफॉर्मवर आहे. या मंदिरात आता मूर्ती उपलब्ध नाही, पण मंदिराच्या प्रवेशद्वारावर विष्णू आणि लक्ष्मीच्या प्रतिमा कोरलेल्या दिसतात. लक्ष्मण मंदिराच्या जवळच असलेलं एक नंदी मंदिर, हे मंदिर विश्वनाथ मंदिराच्या समोर स्थित आहे. परंतु लक्ष्मण मंदिराच्या परिसरातून ते स्पष्ट दिसते. येथे नंदीची 7 फूट उंच आणि तेवढीच लांब भव्य मूर्ती आहे. ही मूर्तीसुद्धा एका दगडातनं कोरलेली आहे. नंदीची मूर्ती अतिशय सुबक आणि पॉलिश केलेली वाटते. नंदीच्या गळ्यातील घंटा व अंगावरील साखळ्यांचे कोरीवकामसुद्धा खूप बारीक आहे. हे मंदिर चौरस आकाराचे असून त्याला पिरॅमिडल छत आहे. नंदीचे तोंड थेट समोर असलेल्या शिवमंदिराच्या कडे आहे. जवळजवळ 3.5-4 तास
वेस्टर्न कॉम्प्लेक्समध्ये मंदिराचं दर्शन घेत फिरल्यानंतर दुपारी आम्ही जेवणाकरता हे भत्री मारवाडी भोज समोरच आहे त्या एक्झिट गेटच्या तिकडे जेवण्याकरता गेलो. बऱ्याच लोकांनी आम्हाला हे रेकमेंड केलं होतं की तुम्ही दुपारच्या जेवणाकरता हे व्हेजिटेरियन जेवण इथे चांगल्या प्रकारची मारवाडी थाळी आणि तसंच निरनिराळ्या डिशेससुद्धा तुम्हाला मिळतात. असं तळघरात असलेलं हे मारवाडी भद्री भोजनालय अतिशय सुरेख आहे. फुल्ली ए सी असलेलं भोजनालय बऱ्यापैकी भरलं होतं आणि आम्हीसुद्धा इथे थाळी मागवली. तिथे 2-4 प्रकारच्या थाळी येतात. सिंपल थाळी पण आहे, स्पेशल थाळी पण आहे. आम्ही सिंपल थाळी घेतलं होतं. तरीसुद्धा बघा किती प्रकारचे इथे आपल्याला हे दिसत आहेत. छान जेवण होतं, शुद्ध शाकाहारी जेवण असं म्हणता येईल आपल्याला आणि टेस्टसुद्धा अप्रतिम टेस्ट होती. असा होता आमचा वेस्टर्न कॉम्प्लेक्सचा मंदिराचा प्रवास. आता थँक्स फॉर वॉचिंग. आता उद्या आपण जाणार आहोत ते चित्रकूटला आणि ऑन द वे 2 धबधबे छानपैकी ते बघणार आहोत. तर पार्ट 3मध्ये आपण ते 2 धबधब्यांचं तुम्हाला दर्शन देऊ. थँक्यू.